गुढी पाडव्यानिमित्त तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। आज हिंदू नवीन वर्ष चैत्र महिन्यापासून सुरुवात होते आणि आपण गुढी उभी करून याचं स्वागत करतो। सो भगवान राम वनवासावरून याच दिवशी माघारी आले होते असं अशी आख्यायिका सांगतात आणि त्याचं सगळ्या नगरवासियांनी गुढी उभारून स्वागत केलं होतं। सो आज गुढीपाडवा आहे आणि मी त्याची तयारी करतोय, आपण हार तयार करतोय, एक हार तयार करून झालेला आहे, दुसरा हार तयार करतोय। अशा प्रकारे आपण आजच्या गुढीपाडव्याचं स्वागत गुढी उभी करून करूया। पाहूया मग मी कशी गुढी उभी करतोय। आता तयारी चालू आहे, प्रिया बाहेर रांगोळी काढते। सो रुची तुम्हाला दाखवेल की प्रियाची रांगोळी कशी आली आहे। आईने माझं चित्रांगण काढलं आहे, कसं दिसतो सांगा। चिंद पण काढलेलं आहे बघा, आणि शंकर देवता त्रिशूळ आणि गदा हनुमानची सरस्वती आणि दिवा पण काढलाय, ध्वज गदा बोललो ना, आणि धनुष्य पण काढलाय, कासव आणि पण थांब नाही बोलू तर ते बनले, आणि नाग हे सगळे काढले हातात, अजून सुदर्शन चक्र हे सगळं काढलेलं आहे। आता मी आजी आपण तरी आपण दरवाजाला छान सुंदर हार घातलेला आहे आणि मी पहिल्यांदाच प्रियाने जसं सांगितलं तसा मी हार केलेला आहे आणि तिची शब्बासकी सुद्धा मिळवलेली आहे। आता या दरवाजाला आपण तोरण लावूया। पुण्याचा सुहास तयार झालेला आहे, मस्त पगडी आणि सोळं नेसून गुढी उभी करायला, आणि आता आपण गुढी उभी करायला रुचिर आणि मी आम्ही दोघं गुढी उभी करणार आहे, प्रियासुद्धा तयार होते। सो आपण गुढी उभी करून या हिंदू नवीन वर्षाचं स्वागत करूया। चला तर मग करूया उभी गुढी। गुढी आता तयार झालेली आहे उभी राहायला, त्याला पूर्ण लिंबाचं पाला, ढाळा आंब्याचा ढाळा, गाठी फुलांचा हार, वर तांब्या, असं सगळं कलश असं सगळं घातलेलं आहे आणि आता गुढी उभी करूया आणि उभी केल्यानंतर त्याची पूजा करूया। सो उभी केल्यानंतर उभी करते आता आपण त्याची उभी करून पूजा करूया। सो आपली गुढी उभी राहिलेली आहे आणि यावर्षी आपण आरोग्याची गुढी उभी केलेली आहे। सगळ्यांनी नवीन वर्ष प्रार्थना करूया की हे जे संकट आलेलं आहे, कोरोनाचं संकट आलेलं आहे, हे लवकरात लवकर संपू दे आणि सगळ्या जगाला सगळ्या निरोगी आणि आरोग्य लाभू दे, हीच आज आम्ही प्रार्थना केलेली आहे। हिंदू नववर्षानिमित्त हिंदू जसं सगळ्यांचं भलं होऊ दे अशी प्रार्थना करतो, तशीच प्रार्थना आपण आज या नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर आपण गुढीला करूया। आपली गुढी उभी राहिलेली आहे आणि रुचिर आणि प्रिया दोघंही छान नसलेले आहेत। प्रियाचं काय म्हणणं आहे आपण ऐकून? हे कोरोनाचं संकट आता लवकरात लवकर जाऊन सगळ्यांना परत पहिल्यासारखं सुरळीत आयुष्य छानपणे जगता येऊ दे अशी देवापुढे प्रार्थना केली। तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा। रुचिर सुद्धा छान पुणेरी पगडी घातलेली आहे आणि सगळ्यांना रुचिर कडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा। बोल मग तुम्हाला सगळ्यांना
गुढीपाडव्याची खूप नवीन वर्षाच्या आणि नवीन वर्षाच्या पण खूप शुभेच्छा. आणि सो याच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गुढी उभी राहिलेली आहे. लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि याच टोनवर याच मुहूर्तावर तुम्ही माझा पुण्याचा सुहास हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवीन वर्षाची गुढी उभारा. तुम्हीसुद्धा जर गुढी उभी केली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमचा नवीन वर्षाचा अनुभव काय आहे. तो पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सगळ्यांना हे नवीन वर्ष आरोग्यदायी, धन संपत्ती सुखाचं जाओ आणि याच मुहूर्तावर तुम्ही सगळ्यांनी सध्या तरी घरात राहून येणाऱ्या वर्षाचं प्लॅनिंग करा आणि तुम्ही सगळ्या स्वतः पण सेफ राहा आणि दुसऱ्याला पण सेफ राहू द्या. सो याच मुहूर्तावर जय हिंद, जय महाराष्ट्र, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. थँक्यू सो मच. Yes.